हाय फ्रेंड्स, चिन्मयी दक्ष रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इडली डोशासाठी चटणी कशी करायची ती. तर त्यासाठी मी एक नारळ घेतला आहे, त्याचे असे काप करून घेतले, 4-5 हिरवी मिरची आणि इथे फुटण्याची डाळ घेतली आहे मी. तर आता हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. हिरवी मिरची टाकून घेते आता. इथे मी फुटाण्याची डाळ घेतली आहे 4 ते 5 चमचे, त्याच्यामध्ये टाकून घेते. आता याची छान फाईन पेस्ट करून घ्यायची आपल्याला. त्यामध्ये मीठ टाकते मी, चवीपुरतं मीठ. आता इकडे मी चटणी वाटून घेतली आहे. आता मध्ये मी थोडंसं पाणी टाकते. आता मी मीडियम कन्सिस्टन्सी ठेवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती पातळ घट्ट हवी असेल तर तुम्ही ॲडजस्ट करू शकता कन्सिस्टन्सी. तुम्ही चटणीची कन्सिस्टन्सी बघू शकता. मी खूप पातळ पण केली नाही आणि खूप घट्ट पण ठेवली नाही. मला खूप पातळ नको आहे, त्यासाठी मी थोडी घट्टच ठेवली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. आता ते फोडणी पॅनमध्ये मी तेल टाकून घेते. तेल छान गरम झाले, त्यामध्ये मी मोहरी टाकते, जिरं. गॅस बंद करते मी आता. हिंग टाकून घेते मी, कढीपत्ता टाकते मी आणि थोडं बंद करते झाकण. आता ही फोडणी आपण चटणीमध्ये टाकून घेऊयात. आता हे सगळं मिक्स करूयात आपण. ही चटणी तुम्ही डोशाबरोबर, इडलीबरोबर, उत्ताप्याबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया आता आपण अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.